महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण बीएमएसचे सीट्स किती आहेत? एकूण डिव्हिजन करायला गेलो तर आपण फुल्ली गव्हर्नमेंट कॉलेजेस त्याचे सीट्स आणि फुल्ली प्रायव्हेट असतात, परंतु त्यातले 85% गव्हर्नमेंट सीट्स देतं, त्यामुळे त्याला आपण प्रायव्हेट कॉलेज किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज म्हणतो. अशा प्रकारचे सीट्स आणि त्याचबरोबर डीम्ड कॉलेजेस की ज्या ठिकाणी कसल्याही प्रकारचं म्हणजे तुम्हाला आरक्षण पण मिळत नाही आणि फी मध्ये पण सवलत मिळत नाही आणि थोडेसे स्टँडर्ड कॉलेजेस असतात आणि थोडंसं मेरिट पण खाली येतं. अशा प्रकारचे टोटल महाराष्ट्रामध्ये 80 कॉलेजेस आहेत, म्हणजे 80 नंबर ऑफ कॉलेजेस बीएमएस कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यामधले गव्हर्नमेंट कॉलेजेस एकूण 21 बीएमएस कॉलेजेस आहेत. त्यामध्ये एकूण 1712 एवढे सीट्स आहेत. 1712 एवढे गव्हर्नमेंटचे सीट्स आहेत. त्यातले 15% सीट्स हे ऑल इंडिया कोट्यातून भरले जातात आणि राहिलेले 85% जे असतात ते आपल्याला गव्हर्नमेंटमध्ये आपल्या मेरिटनुसार भरले जातात. या ठिकाणी दरम्यान ओपनचं मेरिट हे 450च्या आसपास राहतं, कारण MBBS नंतर लगेच सेकंड ऑप्शन सगळेजण BMS कडे बघायला लागलेले आहेत. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये टोटल एकूण 55 कॉलेजेस सेमी गव्हर्नमेंट BMSचे आहेत. त्यामध्ये 85% मेरिट कोट्यातून भरलं जातं आणि त्या ठिकाणी एकूण 3610 एवढे सीट्स आहेत आणि जवळपास यातले 85% कोटाचं मेरिट जे आहे ते जवळपास NT 1, 2, 3 व्हीजे आणि जवळपास सर्वच STचं थोडंसं मेरिट खाली येतं, नाहीतर SC पर्यंत आणि ओपन आणि OBC या सगळ्यांचं मेरिट दरम्यान 330च्या आसपास राहतं. त्यामुळं ह्यावर्षी सुद्धा मेरिट कमी येईल का वगैरे असं सगळा प्रश्न विचारला जातो, तर कदाचित मेरिट खाली येईल का नाही माहित नाही, परंतु बहुतेक 330 वगैरेच्या वरतीच राहील, पण खाली येणार नाही असं मला वाटतंय. त्यामुळे BMS ज्याला करायचे त्यांनी दरवर्षीपेक्षा पेपर अवघड आहे आणि आपण 100% मिळू शकेल आपण अशा हिशोबाने जर असेल तर ते कदाचित ते चूक आहे. आपल्याला 100% जर सिक्युअर करायचं असेल तर आपण इतर गोष्टीमध्ये आपण सपोर्ट करू शकतो. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये डीम्ड 4 कॉलेजेस आहेत आणि त्या ठिकाणी 360 एवढे सीट्स आहेत, म्हणजे 360 सीट्स डीम्ड कॉलेजेसचे BMSचे आहेत. म्हणजे एकूण सर्व कॉलेजेस बघायला गेले तर 80 कॉलेजेस इन महाराष्ट्रामध्ये BMSचे आहेत. बॅचलर ऑफ आयुर्वेदिक मेडिसिन अँड सर्जरी या नंबर 2चा जो कोर्स आहे त्याचा आहे आणि टोटल सीट्स 5682 एवढे सीट्स आहेत. डीम्ड कॉलेजेसमध्ये 85% मॅनेजमेंट कोटा असतो आणि 15% हा NRI कोटा असतो, नॉन रेसिडेन्शियल इंडियनसाठी असतो. आणि प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये 15% हा मॅनेजमेंट कोटा असतो, त्याला कॅपिटेशन मनी घेऊन ते पण मेरिटच्या बेसिसवर घेतलं जातं आणि 85% हा गव्हर्नमेंट कोटा असतो आणि त्या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन घेता येऊ शकतं. आपला जो सेफ झोन आहे तो गव्हर्नमेंटमध्ये दरम्यान 430च्या वरती असला तर गव्हर्नमेंट BMS मिळू शकतं आणि प्रायव्हेट कॉलेज मात्र 330च्या आसपास असेल तर मिळू शकते. दरम्यान 300च्या वरती असणाऱ्या लोकांना बऱ्यापैकी सिक्युरिटी 300 नीट स्कोअर असणाऱ्या खाली असणाऱ्या लोकांना कसल्याही प्रकारची सिक्युरिटी नाही आहे, कारण 4च कॉलेज डीम्ड आहेत आणि त्या ठिकाणी मिळेल असा आशावाद वाटत नाही. शेवटपर्यंत आपल्याला वेटिंग राहावं लागेल. तर अशा स्थितीमध्ये डीम्ड कॉलेजेसमध्ये फीज पण जास्त असते आणि दरम्यान मॅनेजमेंट कोटाच्या दरम्यान ते सगळं पडतं. तर कदाचित आपल्याला काही समजा BMS कॉलेजच्या संदर्भामध्ये काही मार्गदर्शन पाहिजे असेल तर आम्ही तुम्हाला करू. कर्नाटक राज्यातील महाराष्ट्रातील मॅनेजमेंट कोट्यामध्ये किंवा ह्या सर्व गोष्टीमध्ये आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही सोबत तुमच्या आहोत आणि आमचा मोबाईल नंबर हा दिलेला आहे, याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप आपला डिटेल्स करून लगेच संपर्क करून आम्ही तुमचे 100% प्लेसमेंट करण्याचा प्रयत्न करू. करिअर मेकिंग गायडन्स ऑलवेज तुमच्या सोबत आहे. एवढंच नव्हे तर काउन्सिलिंगमध्ये सुद्धा पेड काउन्सिलिंग प्रोग्राम आम्ही तुम्हाला देऊ. हा व्हिडिओ BMS डॉक्टरांसाठी करण्यासाठी आपल्याला सीट्समध्ये एक सीट सिक्युअर करण्यासाठी सर्वांसाठी उपयोगी पडावा अशा आशावादातून बनवलेला आहे. हा आपल्याला आवडला तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन निश्चित दाबा. हा जो कन्सेप्ट आहे तो आपण प्रत्येक महाराष्ट्रामध्ये मेडिकल सायन्सेसमध्ये येऊ इच्छिणाऱ्या प्रत्येक माणसासाठी बनवण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न आपण करत आहे. याच्यासाठी आपण सपोर्ट करावा आणि प्रत्येक पुढील 2, 3, 4 महिन्याच्या कालावधीमध्ये लागणाऱ्या डेली अपडेट्स आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.